तो चला तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत पहिला स्पॉट घाटगिरी रत्नागिरीला. उतरला नुईनी चेंजेस डायरेक्ट रिक्षा आणली. अरे वारे बीचला आईच्या गावात पंढरपूर. अरे तिथून चांगला आहे ना, वरती जाऊया. आधी पहिलं थांब ना, इथे फोटो दे काढू. अरे मित्रांनो, हा बीच एवढा निळं पाणी आहे ना, इथे मुंबई मध्ये पण तुम्हाला दिसणार नाहीये. आणि एवढी घाई की आम्हाला, आम्ही त्या स्पॉटला जाणार आहे आता, हायवेच्या स्पॉटला. तिथून आम्ही तुम्हाला दाखवू कसं दिसतंय ते. एवढं आता आम्ही तिकडे जात नाहीये उन्हामध्ये. आम्ही डायरेक्ट आता त्या हायवेच्या स्पॉटला जाणार आहे, तिथून तुम्हाला व्ह्यू दाखवतो. आणि खूप निळं पाणी आहे, कॅमेरामध्ये दिसतंय की नाही माहिती नाही. चला तर आम्ही जातोय. चला चला संत मित्रांनो, खूप मजा आहे. त्या पहिला स्पॉट भारी आहे, तिकडे निळं पाणी जसं असं वाटतं की अमेरिकाला आलोय, न्यूझीलँडला आलोय. खूप निळं पाणी. माझी ऑन द स्पॉट रिॲक्शन बघितली ना, कोकण काय कमी आहे का अमेरिका शिवाय? शपथ, मी पहिल्यांदा एवढं निळं पाणी बघतोय, एवढं निळं पाणी पहिल्यांदा बघतोय. आणि खरंच आनंद झालाय. चला तर आम्ही तिकडे जातो त्या स्पॉटला. आणि पुढे नाही जात आहे, आणखी आम्ही पण शूज घातले, शूज पण खराब होते, ऑलरेडी खराब झालेले. चला तर मी तर आता तुम्हाला मी वर आले, तिकडून तुम्हाला हा व्ह्यू दाखवतो कसा दिसतोय तो बघा तुम्ही. येडे होऊन झाले एवढं निळं. एवढं निळं पाणी आहे इथे, म्हणजे अक्षरशः तुम्हाला मुंबईच्या जुहू बीच मध्ये, मरीन ड्राईव्ह मध्ये तुम्ही जाता, गोरगाव चौपाटीला जाता, तिथे अजिबात असं पाणी नाही आहे. आणि हे एवढं स्वच्छ पाणी दिसतंय इथून मला. अक्षरशः मी पहिल्यांदा बघितलं ना एवढं निळं पाणी, मी बघितलं नाही. हे मी सगळं बघतो तर बाहेरच्या देशामध्ये बघतो, पण इथे सध्या असं काहीच नाही आहे. आणि हा एक स्पॉट मला आता दिसला की अक्षरशः इथे निघायचं मन नाही करत आहे इथून, पण आमच्याकडे फक्त वेळ कमी आहे. एकच दिवस आहे. आता मला फोटो काढायचे आहेत, तर तुम्हाला इंस्टाग्रामवर मी पोस्ट करेलच हे पिक्स. तर तुम्ही इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता, खाली मी लिंक देतो इंस्टाग्रामची, तिथे जाऊन तुम्ही फॉलो करा ना. आम्ही निघतो इथून आरेवारे बीचकडून, कारण की आता झालेले आहे 12:40 आणि आम्हाला अजून दर्शन पण करायचं आहे आणि जेवायचं पण आहे आम्हाला, आणि जायचं आहे, ॲक्टिव्हिटीज पण करायचे भरपूर काय. आणि बीचमध्ये उभं राहून आम्हाला टाइमपास नाही करायचा आहे. इसका ॲक्टिव्हिटीज अभी पता चल जाएगा 2 मिनिट में. 2 मिनिट में नहीं पता चलेगा वो, बट खाना खाने में हम लोग उसका खाना खाना नहीं. मुझे ये बताइए बीच कैसा है? अरे यार बीच बहुत मस्त है, आप लोग एक बार इधर आके देख लेना भाई. इधर एक दिन टाइम स्पेंड करने का मन कर रहा है भाई, इतना नीला पानी ना मिलती तेरे को. जू चौपाटी ना, नरीमन पॉइंट ना, गोवा गोवा की फील ही ना है. गोवा की फील गोवा में भी इतना नहीं है अभी नीला पानी. गोवा में भी इतना नीला पानी नहीं इतना. बट मैं अभी लोकेशन भी बता रहा हूँ, कोई आके मेरे से ये बीच गंदा मत करो बस. इतना अच्छा क्लियर पानी है ना, लिटरली मैं बता रहा हूँ सबको. इसके जैसा कोई करना भी मत. मैं नहीं करता हूँ वो, उल्टा मेरे को गुस्सा आता है जो करता है, मैं सामने देखता हूँ तब. इट्स इट्स ओके यार, चलो चलने का वक्त आ रहा है, बट मन नहीं हो रहा है यहाँ से. अगले ब्लॉग में मिलेंगे हम लोग, अगले बोल चला अगले वीडियो में मिलेंगे. तो अगले मतलब कट कर रहे हो ऐसे मिलेंगे. ठीक है, वो देखो स्नैप नेम निकाल रहे, फोटो निकाल रहे. मैं एक बार फोटो भी निकाल, सिर्फ वीडियो एंड ब्लॉगिंग कर रहा हूँ मैं. चलो चलो अभी चलता हूँ. एक शादी सर हमारी इंतजार कर रहे हैं. चल अभी बंद कर चल. तो मंडळी, आम्ही आलेलो आहोत रिसॉर्टमध्ये. आणि रिसॉर्ट एवढा मोठा आहे ना की तुम्हाला दाखवायला खूप वेळ जाणार आहे, कारण की आमच्याकडेच वेळ नाही आहे. साधा आम्ही आलो, तोंड धुतले, कपडे असेच होते आमचे, आणि जसंच खायला आलो आहे. आणि हे आहे रेस्टॉरंट, बघून घ्या तुम्ही, नंतर तुम्हाला एक सरप्राईज दाखवतो, बघून घ्या. हे आहे रेस्टॉरंट, अँड रेस्टॉरंट की राईट साईड मे ब्रो, देख रहे तू सी फेसिंग द रेस्टॉरंट. मैंने हेच बघून मी बुक केलेलं. आणि इकडे आल्यावर शांतता एवढी आहे, इतना शांत लग रहा है ना. और कोई भी नहीं है, भीड़ भी कोई नहीं है, बिकॉज हम ट्यूजडे को आया, ट्यूजडे गणपति का वार होता है. सो लाइक आज इसीलिए आज ट्यूजडे के लिए आए. एंड
अभी अभी हो गया, बिलिंग करना है, घर जा रहा हूँ, कपड़े चेंज कर रहा हूँ, अब डायरेक्ट मंदिर जाएंगे। मंदिर से हम लोग बहुत सारे स्पोर्ट्स एक्टिविटीज करेंगे एंड वापस इधर आएंगे एंड आपको सारा व्यू दिखाऊंगा। एट द एंड आपको सारा ये ही व्यू दिखाएगा। बस यहाँ पे मैं आपको बता सकता हूँ, यहाँ पे डॉर्मेंट्री है और एक बाम्बू हाउस है। डॉर्मेंट्री मतलब वो जो रहता है ना हॉस्टल में, जो बेड एक साथ रहते हैं, बेड ऊपर नीचे, लाइक ऊपर भी नीचे भी बेड, ऊपर भी बेड, दो लेवल के बेड होते हैं ना जैसे, तो वैसे डॉर्मेंट्री एक है और एक बाम्बू हाउस है। तो हम लोग ने बाम्बू हाउस बुक किया है। इकडून एंट्री केल्यानंतर एसी फुल ऑफ बाम्बू है, पहिली गोष्ट हे बघा, फुल बाम्बू क्वालिटी एकदम ब्रँड्स। यहाँ पे आहे ना हमारा आउटफिट, यहाँ पे टेबल, चाय नाश्ता के लिए, और कुछ चाहिए रहेगा तो बताओ, यहाँ पे पार्टी करेंगे जो कि हमसे नहीं होगा। हाँ बेड, हाँ क्रोबा, बस ले लें। इकड़े कबाज और ये बाथरूम एरिया देखो कैसे बेटे बेटे यो, ये देखिए तो बातें करने लगा किससे अभी वो, तो अब समझ जा। देखो सगड़ा फुल ऑफ बाम्बू है, सगड़ा मजे ए टू जेड बाम्बू, बस लगने नहीं चाहिए। तर इथून बाहेर आल्यावर तर हे सगळे बाम्बू हाऊस आहे साईडला ए टू झेड, तिथून आम्ही एंट्री केलेली अशी। आणि हे पूर्ण व्ह्यू, हे आहे डॉर्मेंट्री रूम्स, डॉर्मेंट्री और यहाँ पे भी सारा सी व्ह्यू बाम्बू हाऊस है, इसके भी प्राइस अलग है। और यहाँ पे ऐसा गया तो सोमवार आहे सी, बहुत हम लोग रात को या फिर जब भी अब कभी पन टाइम बेटे ना हमें जाओ तो यानी इंजॉय करूँ। ओहो क्या पोज मार रहा है, अच्छा बेटा ये देखो पूरा बाम्बू हाउस, ये उनका खाना बनाने का एरिया एंड जो कि अपने को दिखा लाइक एवडा व्यवस्थित। तुम्हारा वर फक्त बाम्बू हाउस आणि डॉर्मेंट्री दिसणार, आणि खाली गेल्यावर तुम्हाला वेगळं दिसेल। खाली गेल्यावर तुम्हालाही दाखवतो काय आहे काय नाही, त्याचे रेंट्स अँड प्राईस तुम्ही MTDC गणपतीपुळे जाऊ चेक करू शकता। मी ऑनलाईन बुक तिथूनच केलं आहे वेबसाईटवरून त्यांच्या, आणि फुल एक्सप्लोअर करायचं आहे पण आता आम्हाला जायचं आहे। ठीक आहे, तर ते बोलत होतं तुम्हाला निळं पाणी तर घ्या समोर, बघा व्ह्यू तुमच्या समोर आहे। आणि या रिसॉर्टची एक असं आहे की MTDC समोर बीच व्ह्यू रिसॉर्ट आहे, त्यासाठी समोर बघा। तर आम्ही असंच पुढे जाता होता, मी तुम्हाला बोललो ना खालच्या साईडला सगळे स्वीट्स आहेत आणि विला आहे, आणि येते तो आहे एक विला ज्याच्यामध्ये VIP विला आहे, समोर तुम्हाला दिसतोय हा फुल VIP विला फुल, पण याची प्राइस पण अशीच फुल आहे मोठी। हां ते इसमें घर चला जाएगा मेरा तो बट सी फेसिंग है। ठीक है, तो अभी ऐसे ही आगे हम चल के सरळ सरळ चालत चालत जातो आहे। ठीक है, आता आम्ही खालच्या साइडला आलो आहे। ठीक है, तर आता सरळ मंदिर, आता आम्ही मंदिरात आलेलो आहोत, चाललेलो आहे दर्शनाला, तर तुम्हालाही दाखवते मंदिर कसं आहे काय आहे। तिथून आम्ही समोरून एंट्री केली, तर आता आम्ही दर्शन करून आलेलो आहे। पण जसं आम्ही आतमध्ये येत होतो तर मोबाईल अलाउड नव्हता व्हिडिओ काढायला, सो मी बंद केला। पण आता दर्शन करून आल्यानंतर तुम्हाला मी मंदिर दाखवतो पाठवून मागून, आम्ही पाठवून आहे आता। Oh,
भाई को गिला करके आए। गिला करके आए मतलब हमने स्पोर्ट्स एक्टिविटी किया बट मोबाइल अलाउड नहीं था और मैंने फोटो अलाउड था बट अपने ये भाई ने ये देखो अरे का दिसत नाही पण आहे वो मैं हम लोग को कुछ स्क्रीन नहीं दिख रहा बस हम लोग बातें करते जा रहे बट टू बी ऑनेस्ट एंजॉय किया मैंने जेट स्की चला रहा था जेट स्की मेरे डपट रही थी बट एंड चलो एनी ने चालू ली बिकॉज मेरे को स्पेक्स निकलना था एंड स्पेक्स निकलने के बाद मैंने बोला हैंड ओवर कर दो बिकॉज मैंने को नहीं आना ना इतना दूर जाके लाता है तो रेड बॉल में एंड जेट स्की में इसकी हालत बेकार हो गई थी जेट स्की में इससे कुछ लग रहा था वो बता नहीं सकता क्या अगली वॉइस प्रॉब्लम थोड़ा हम लोग एंजॉय कर रहे हैं देखा कि नहीं अपने सनसेट आपने भी देखा ना टाइमलेस के साथ निकला था क्या मस्त मोमेंट था ना जब एक सनसेट नीचे जा रहा है एक बीच एक हम लोग जिले पे बैठे हैं एंजॉय कर रहे हैं बेस्ट यार बेस्ट प्लेस एवर कैसे दिन गया यार मतलब सुबह आए लंच किया लंच के बाद दर्शन करने के बाद हाफ आवर में हम लोग ने रेस्ट किया उसमें आपको मैंने रूम टूर दिखाया रूम टूर के बाद हम लोग वाटर एक्टिविटीज़ करने गए वो कुछ आपको थोड़ा मैंने वो राइड दिखाया था वो बाइक वाला वो कर किया दो घंटा आपको वीडियो नहीं शो किया पाए बिकॉज वो बार रिक्स में नहीं मुझे डालना था बिकॉज मैंने एक एम एच का मैंने एक रिक्स में डाल दिया था वो बार एंड हम लोग ने सिर्फ वन डे प्लान किया वन डे में इतनी अनएक्सपेक्टेड थिंग्स हमने देखी मार डाला यार एक दिन कोकन इज़ द बेस्ट आई एम प्राउड कि मेरा गांव कोकन है सर मंडळी आता आम्ही खाली आलो आहे खालच्या साईडला जिथे नॉन AC कॉटेजेस हे ते सगळ्या रूम्स आहेत तर सुरू होते इथून आणखी इकडे आहे सगळ्या AC नॉन AC रूम्स हे आहे समोर खालच्या साईडचं रेस्टॉरंट इथं हा पार्किंग एरिया जिथे लाइट्स आहे तिथे रिसेप्शन एरिया इधर से लेफ्ट गए इधर से गए तो बीच एरिया आता है तो लाइक बीच व्यू है एंड यहाँ से आगे गए सारा तो कॉटेज एरिया कॉटेजेस मिलेंगे सारे सी फेस कॉटेजेस या फिर कॉटेजेस एंड जैसे हम लोग यहाँ से एंटर लेते लाइक सामने देखता हूँ आपको आता तिथून समोरून जर एंट्री घेतली तर राइट घेतला ना इथून तर इथून सरळ जायचं बांबू हाऊससाठी कॉटेज आहे जिथे आम्ही आता राहतोय बांबू हाऊससाठी तर ते पण तुम्हाला दाखवतो सध्या आम्ही असं खाली एक्सप्लोअर करायला आलो आहे सो तुम्हाला दाखवतोय पण तर मंडळी वाजलेले आहेत रात्रीचे 10 पक्का 11 वाजलेत आणि अक्षरशः एवढी थंडी वाजते इकडे आणखी आम्ही आहे बीचच्या जवळ कारण की रिसॉर्टच बीच आणि लागून आहे तर आम्ही रात्रीचं असं तिथे बीचमध्ये नाही फिरत आहे बेशा बाहेर आहे आम्ही असंच राऊंड मारतोय झोपाळा बसलोय गप्पा मारतोय आणि असंच मजा करतोय थंडी वाजते आणि एकाला तर एवढी थंडी वाजली आहे की कापरी भरली आहे त्याला आकाशामध्ये एवढे तारे आज काय मला माहिती नाही आहे एवढे तारे बघून आहे ना असं जीव कासायचं होतं की इथून निघायचं मन नाही करत आहे मला उद्या
तर मंडळी कसे आहेत सगळे मजे आहेत ना. आता हे आमचा दुसरा दिवस म्हणजे आमचा चेकआउटचा दिवस आणि आता वाजलेले आहेत 8:50 म्हणजे 8:50 झालेले आहेत. आम्हाला इथे 10:30 निघायचं आहे. माझी तयारी झालेली आहे, बाकीच्या आंघोळ करतात आहे. माझी तयारी झाली आहे, सो मी व्लॉग बिग बनवायला रेडी केलेलं आहे. त्याच्या आधी हे व्हिडिओ आम्ही आता व्लॉग सुरू करण्याच्या आधी मी सगळे सिनेमॅटिक्स काढून ठेवलेले आहे आणि सगळे फोटोज पण काढून ठेवलेले आहे. फक्त आमचे फोटोशूट करायचे, आता फोटोशूट बाकीच आहे ठीक आहे. पण एक बीच व्ह्यू दाखवायचा राहिला आहे. सो अभी ना जाऊन सिनेमॅटिक बघा. इन 3, 2, 1 लेट्स गो. तर मंडळी शेवटची अर्धा तास बाकी आहे. शेवटचा अर्धा तास इकडचा नाश्ता सगळा केला. आता म्हटलं शेवटचा अर्धा तास स्पेंड करूया बीचवर, फोटो बिटो काढूया. कारण की बीचमध्ये आम्ही एक फोटो नाही काढला. काही यार एवढा मोठा बीच मध्ये काहीच नाही आहे यार. हे सगळं बघा, इट्स व्हेरी ब्ल्यू वॉटर यार. और भाई लोग बताओ तुम लोग का एक्सपीरियंस. ये नहीं आया ना व्लॉग में बिकॉज ये दोनों ही बिजी थे अपने फोटोज में. ऐसी वीडियो अच्छा एक्सपीरियंस था और इसके साथ आना मतलब पूरा जिंदगी खराब होने था. रात को बहुत परेशान कैसे रात को परेशान करना है तो दोस्तों के साथ आना है. तेरे को ऐसा करना है, एक ही दिन है तो ऑब्वियसली रात को परेशान करेंगे. हाँ ना, ऑब्वियसली रात को परेशान करें. बट ये छोड़, ये जगह कैसी लगी मेरे को, ये बहुत फर्स्ट टाइम था एक ओपन में तेरा. तुम लोग भी आ जाओ, लिटरली ये हेवन है, हेवन. मैं बता रहा हूँ तुम लोगों को. सिद्धेश आता तूज बोल. हाउ इज मी सद्या बिजी स्टोरी टाकना तो सो स्टोरी ते इट्स नॉट माय एक्सपीडिस आई एम आउट. आणि हा बीच एवढा खाली आहे ना, कारण की हा लाईक रिसॉर्टचा एरिया आहे ना, सो त्याचा बीच एवढा खाली आहे. जर तुम्ही त्या साईडला जात ना तर पूर्णच्या पूर्ण माणसं तिकडे भरलेली, कारण की तो गणपतीपुळेचं मंदिर आहे तिथे समोर आणि तिथे माणसं जास्त आहेत आणि तिकडे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी तिकडेच होतात. सो हा कसं आमचा हा विलाचा बीच सप्राईज बोल सकते तू. हे बघा समोरच असं विला आहे म्हणजे असं फुल प्रायव्हेटवाला व्हायचं आहे. अँड मजा येते, सॅटिस्फॅक्शन हो रहा अभि धीरे धीरे. द बेस्ट प्लेस एवर आय विजिटेड, जन्नत जन्नत है ब्रो. जो भी जिसके लिए एक दिन के लिए भी है ना, तुम लोग बहुत अच्छा टाइम स्पेंड करते. एक दिन एकाच दिवसासाठी पण खूप मस्त आहे जागा. आणि जन्नत आहे आणि रात्रीची एवढी थंडी वाजत होती ना बाहेर, विचारू नका. आम्ही मस्त बाहेर असं फिरत होतो, झोपाळ्यापासून टाइम स्पेंड केला असं. जेवण झाल्यानंतर मजा आली, मजा आली, खूप मजा आली.
अभी फाइनली इस रूम को बजाने का टाइम आ चुका है गाइस, एंड व्लॉग को एंड करने का भी टाइम आ गया है। तो दोस्तों व्लॉग एंड करने का वक्त, व्लॉग एंड कधी होणार, जे ट्रेन मध्ये बसणार नाही झालं इथेच एंड। गणपतीपुळेचा व्लॉग इकडे संपला आहे। आता वन वर्ड मध्ये सगळ्यांनी आपले आपले रिएक्शन द्या, कशी होती ही MTDC रिसॉर्ट? 10 पैकी 10 नाही, 10 पैकी 100 द्यायला तयार आहे। ते जन्नत आहे भाई, सुकून दिलंय। तेरे को कथा कसं लगा? 10 में से 10 पूरा खूपच छान। म्हणजे कोकणला अशी तर खरी रेटिंग द्यायची नसते, पण कोकण कोकण आहे तरी रेटिंग ही जागा मी कुठेच बघितली नव्हती अशी। म्हणजे आम्ही दुसरं कुठेतरी हॉटेल बुक करणार होतो, पण माझ्या डोक्यात अचानक असे MTDC आलं। सो लाईक मी चेक केलं तर मिळालं, आणि फोटो बघितला तर सुपर होतं, पण फोटोपेक्षा रियालिटी खूप भारी इकडे। रियालिटीमध्ये याल ना, खूप छान आहे। आणि जे नेचर लव्हर आहेत त्यांना तो खूप आवडणार आहे हे सगळं। खूपच म्हणजे खूप, म्हणजे मी नेचर लव्हर आहे आणि एडोफिल आहे, पण मला हे एवढं आवडलं ना, म्हणून इथे मला निघायचं मन नाही करत आहे इथून। पण आता जावं लागेलच, 12 ट्रेन आहे आमची मुंबईसाठी, 1 तास इथून MTDC गणपतीपुळेवरून आम्हाला रत्नागिरी रेल्वे स्टेशनला जायला 1 तास लागतो। सो चलो बाय बाय, भेटूया पुढच्या ट्रिपला, पुढच्या ट्रिपला आणि पुढच्या ब्लॉगला। आणि मला जीवंत आहे कारण की एवढ्याच वरती व्लॉग नव्हता आलेला, पण आता आलेला आहे। तोपर्यंत इकडे या फिरा, आणि फोटो सगळे अपलोड केलेले असतील इन्स्टावर त्याच्या आधीच, तर इन्स्टा आय डी लिंक दिलेली आहे, आणि ह्या दोघांची पण लिंक देतोय। इन्स्टा आय डीशी जाऊन फॉलो करा सगळ्यांनी, आणि लाईक करा पोस्टवर। ओके, तर फॉलो बॅक करा। चलो बाय बाय।